राहुल चंद्रावत. किर्र एकाकी रात्र. समोर चंद्र, त्याचा शीतल प्रकाश पडतोय. हवेत थंडावा आहे, परंतु शरीराचा कणनिकण भीतीने ग्रासलाय आणि घामाचा एक ओघळ त्याच्या मानेवरून खाली कानापर्यंत आलाय. तो अजूनही जागाच आहे, अगदी टक्क जागा. त्याची नजर भिरभिरते, कुणाचा तरी शोध घेते. खोलीचं वातावरण अगदी निशब्द, अगदीच थंड, रोगट झालंय. जणू ते कशाने तरी ढवळून निघालंय. त्याने फोन घेतला, त्यावर काहीतरी करू लागला, पण मन कुठेही लागत नव्हतं. त्याला आतून काहीतरी होत होतं, पण कळत नव्हतं. तो कासावीस होत होता. शेवटी त्याने अंग टेकलं. झोप येईल असं वाटत नव्हतं, पण तरीही झोपण्याचा निष्फळ प्रयत्न तो करू लागला. खोलीत तो एकटाच होता. दुसरं कोणी असण्याचा प्रश्नच नव्हता. आई तिथे गावाकडे आणि बाबा जाऊन 2 वर्ष झालेली. पाठची एक बहीण, तीही गावालाच. हा एकटा फक्त इथे शहरात. त्याचं लग्नही झालं नव्हतं, त्यामुळे बायकोचा प्रश्नच नव्हता. तसा तो व्यवस्थित सेटल होता. चांगली बँकेची नोकरी होती, बऱ्यापैकी पगार होता. हा असा आपला देवधर काळे. डिग्रीपर्यंत शिकला आणि बँकेत चिकटला. तसा फारसा रसिक नाही हा. आपण बरं आणि आपलं काम बरं. ना कुणाच्या अध्यात ना मध्यात. ना फारशी साहित्याची आवड ना वाचनाची. कॉलेजमध्ये सुद्धा खुम्यासारखाच असायचा. जास्त मित्र नाहीत. जे होते ते मात्र पक्के होते. उद्या सुट्टी होती म्हणून देवधर रात्री पुस्तक वाचत बसला होता. कधी कधी वाचायचा तो, पण ठराविक विषयच. त्याचा सगळ्यात आवडीचा जॉनर जो होता तो म्हणजे फिक्शन, रहस्य, गूढ. कधी कधी शॉर्ट फिल्म बघायचा. त्याची जिज्ञासू वृत्ती होती. त्याला पुस्तक वाचता वाचताच पेंग आली, पण त्याला ते पुस्तक सोडावेसे वाटत नव्हते. तो त्यात गुंतला होता आणि स्वतःला त्या पुस्तकातील एक पात्र समजत होता. म्हणूनच तो घाबरला होता. पण त्याने ते पुस्तक बाजूला ठेवलं आणि झोपायला गेला. पण तो जागा होता, विचार करत होता. लांबून कुठून तरी कोल्हेकुई ऐकू येत होती. त्या आवाजानेही तो दचकत होता. आता झोपायला हवं, जागा राहून काही उपयोग नाही, तो मनातच म्हणाला आणि झोपी गेला. घड्याळात मध्यरात्रीचे 3:30 झाले होते. त्याची झोप शांत नव्हती. बहुधा त्याला स्वप्न पडत असावीत. तसं म्हणायला गेलं तर तो आपलं 4 चौकटीतलं आयुष्य जगत होता. अगदीच सामान्य होता तो. मग पहाटे कधीतरी त्याला झोप लागली. खरं तर त्याला आता जोडीदाराची गरज होती. तो कंटाळला होता, पण हवं तसं कोणी मिळत नव्हतं. गावाहून आईनेही त्याच्या मागे लग्नाचा घोषा लावला होता, पण तो ते टाळत होता. सकाळी तो उठला तेव्हा आईचे 2-3 फोन येऊन गेले होते. त्याची आज कसलीच इच्छा नव्हती. उलट त्याला अजून झोपायचं होतं. स्वतःचं सगळं आवरून घेतलं आणि आईला फोन केला. हॅलो आई, देवधर म्हणाला. अरे बाळा, फोन केला होता मी 2-3दा तुला. कामात होतास का? पलीकडून एक बाई त्यांच्या थकलेल्या आवाजात बोलत होत्या. अगं आई नाही, आज सुट्टी आहे ना, म्हणून झोपलो होतो जरा. देवधर आळस झटकत म्हणाला. बरं बरं, ठीक आहे. मी काय म्हणते, देवधरा, मी इथे एक मुलगी पाहिली तुझ्यासाठी. देवधरच्या आई स्पष्टच बोलत होत्या. त्याने थेट मुद्द्यालाच हात घातला होता. आई नको ग या सगळ्यात अडकवस आता, मी याआधीही सांगितलंय तुला. देवधर आता आईच्या या नित्यकर्माला वैतागला होता. त्याला गावातील मुलगी नको होती. त्याला शहरात स्थायिक व्हायचं होतं आणि आई व बहिणीलाही इथेच आणायचं होतं. देवधर आईला टाळत होता. त्याने लागलीच फोन ठेवून दिला आणि स्वतःचा आवरायला निघून गेला. घरात एकटाच असल्याने आवरणं तसं फार कठीण नव्हतं, पण रोज रोज बाहेरचं खाऊन कंटाळा आला असल्याने आज तो घरीच काहीतरी बनवणार होता. तसा त्याला सगळा स्वयंपाक येत होता, पण बनवण्याचा कंटाळा. घरात काही मोजकच सामान असल्याने तो सामान आणायला बाजारात जायला निघाला. तसा पुन्हा फोन खणखणला. अरे यार, आता कोण? त्याला बाहेर जायची घाई झाली होती. त्याने खिशातून फोन काढला. नाव बघितलं तर यश म्हणजे देवधरचा अगदी जिवलग मित्र. दोघे कॉलेजमध्ये एकत्रच होते.
गावात फक्त 12वी सोय असल्याने देवधर इथे शहरात निघून आला. इथेच कॉलेजमध्ये यांची ओळख झाली. तेव्हापासूनचे हे अगदी जिवलग मित्र. यशही देवधराच्याच बँकेत कामाला. आता त्याचाच फोन होता. काय रे, आता फोन केलास? काही काम होतं का? देवधर म्हणाला. अरे देव्या, माहीत नाही का तुला? अरे आज बँकेत बोलावले ते अधिकच्या कामासाठी. यश म्हणाला. च्या मारी टोपी, अरे आज काय, सुट्टी आहे ना आज? देवधर वैतागला होता. अरे सुट्टी विसर गड्या, चल ये लवकर, बॉस कावलाय. यशने फोन ठेवून दिला. आज काही नशिबात नाही स्वतःच्या हातचं जेवण. काय कटकट आहे यार बॉसची. देवधर बॉसला शिव्यांची लाखोली वाहत स्वतःचा आवरू लागला. शेवटी देवधरचं सगळं आवरून झालं आणि तो बाहेर पडला. दाराला कुलूप लावलं. दुपारचे साधारण 12:15 वाजत आले होते. डोक्यावर ऊन होतं आणि सुट्टी खराब झाल्यामुळे देवधरच्या चेहऱ्यावर मळब होतं. रिक्षा, रिक्षा, च्यायला एक रिक्षा थांबत नाही पाहिजे त्या वेळेला. तो मनातल्या मनात बॉसला शिव्या घालत होता. तेवढ्यात एक रिक्षा थांबली. काय हो साहेब, कुठे जायचंय? रिक्षावाल्याने विचारलं. स्टेट बँकेत चला, देवधर म्हणाला. बरं साहेब, 50 रुपये होतील, बसा, रिक्षावाला म्हणाला आणि देवधर रिक्षेत बसला. तो त्याच्याच विचारात होता. साहेब, आली बघा बँक. रिक्षावाल्याने त्याला आठवण करून दिली तसा देवधर खाली उतरला. खिशातून पैसे काढून दिले आणि बँकेकडे चालू लागला. त्याने बँकेचा दरवाजा उघडला. आतल्या थंड हवेने त्याला जरा बरे वाटले. तो यशला शोधत होता. बँकेत आज जास्त कुणीही नव्हतं. फार तर एक सिक्युरिटी गार्ड होता. बॉस, यश आणि तो. बॉसची सेक्रेटरी असेल अशी त्याची धारणा होती. बाकी सगळे एम्प्लॉई घरी आराम करत होते. यश, त्याने सिक्युरिटी गार्डला विचारले. सिक्युरिटी गार्ड भूत पाहिल्यासारखा पाहत होता. अरे असा काय बघतोयस? यश कुठे आहे? बोल ना काहीतरी. देवधर वैतागला होता. सिक्युरिटी गार्ड काही बोलायलाच तयार नव्हता. अरे तोंड शिवलंय का तुझं? बोल, देवधर म्हणाला. त्याचे डोळे अजूनही यशला शोधतच होते. साहेब, तुम्हाला काय कळलं नाही का? सिक्युरिटी गार्ड सौम्य भाषेत घाबरल्या अवस्थेत सांगत होता. अरे काय झालंय, स्पष्टपणे सांग. देवधरचा संयम आता सुटत होता. साहेब, यश साहेब गेले, त्याने सांगून टाकलं. कुठे? देवधर न समजून म्हणाला. अहो साहेब, ते आपल्या सर्वांना सोडून गेले, तो सिक्युरिटी गार्ड म्हणाला. काय? कसं शक्य आहे हे? तू खोटं बोलत आहेस. जा, यशला बोलावून आण. प्रँक आहे ना हा तुमचा? देवधर सैरभैर झाला होता. साहेब ऐका माझं, काल रात्रीच यश साहेब, गार्डला पुढचं बोलवे ना. त्याचेही डोळे भरून आले होते. अरे कसं शक्य आहे? आज सकाळीच तर माझं त्याच्याशी बोलणं झालं. देवधरला आता वेळ लागायचं बाकी होतं. त्याचा जवळचा मित्र. मी बॉसलाच विचारतो. थांब, तू काही खरं सांगणार नाहीस. दोघेही सामील असाल एकमेकांना. देवधर तडक बॉसच्या केबिनमध्ये शिरला. बॉसना मे आय कम इन म्हणायचंही भान त्याला राहिलं नाही. सर, सर, नक्की काय झालंय? गार्ड म्हणतोय ते खरं आहे? तुम्ही सगळे माझ्याबरोबर प्रँक करताय ना? यश इथेच आहे ना? आज सकाळी त्याचा कॉलही आला होता मला. देवधरच्या डोळ्यात आशा होती, पण बॉसचं ऐकून तीही मालवली. देवधर, अरे आज सकाळीच बातमी आली की यश काल रात्रीच. बॉस सुद्धा अश्रू ढाळत होते. देवधरला तर शॉकच बसला. त्याने स्वतःचा फोन काढून बॉसला दाखवला. सर हे पहा, काय ते तो सकाळीच माझ्याशी बोलला, देवधर म्हणाला. अरे इथे शेवटचा कॉल तुझ्या आईचाच दिसतोय. यशचा कॉल कुठे? सावर स्वतःला. बॉसने डोळ्याला हात लावला. देवधर वेड्यासारखा स्क्रीनकडे पाहत राहिला. पण सर मी सांगू शकतो ना तुम्हाला की आमच्यात काय बोलणं झालं ते. तो म्हणाला की तुम्ही आम्हाला अधिकच्या कामासाठी बँकेत बोलावलं आहे. देवधर अजूनही आषाढभूत नजरेने बॉसकडे पाहत होता. अरे मी का बोलवेन तुम्हाला सुट्टीच्या दिवशी? आठवडाभर काम करता ते काय कमी असतं का? बॉस देवधरला समजवत होते. तेवढ्यात दारातून एक इसम आत आला. हे कोण? त्या इसमाने विचारले. हा देवधर इथे याच बँकेत कामाला आहे. यशचा मित्र होता, बॉस म्हणाले. देवधर वेड्यासारखा पाहत होता. होता? तो पुटपुटला. हॅलो, मी इन्स्पेक्टर विराज रणपिसे.
तो इसम म्हणाला, इन्स्पेक्टर? देवधर तोंडातल्या तोंडात म्हणाला, हो, तुम्हाला कल्पना असेलच की तुमचा मित्र यश, त्याचा काल रात्री मृत्यू झाला आहे. तो जिवंत आहे इन्स्पेक्टर, तो जिवंत आहे. बोलला माझ्याशी तो. हो बोलला. देवधर डोक्याला हात लावून खाली बसला. देवधर लहान मुलासारखा रडत होता. तो कुठे आहे याचंही त्याला भान नव्हतं. देवधर, देवधर सांभाळ स्वतःला आणि हे विचारतील त्या प्रश्नांची उत्तरे दे, बॉस म्हणाले. देवधर हताशपणे उठला. अजूनही तो रडतच होता. देवधर, आम्हाला तुमची मनस्थिती कळतेय, पण आमचं कामही आम्हाला करायचंच आहे. तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. इन्स्पेक्टर विराजनी स्वतःच्या बोलण्यात मृदूपणा आणला होता. देवधरने मान हलवली. देवधर, तुम्ही यशचे मित्र. त्याला काही दुःख होतं? म्हणजे त्याने कधी काही तुमच्याकडे बोलून दाखवलं होतं? विराजने पहिला प्रश्न विचारला. नाही, कधीच नाही. तो बिनधास्त माणूस आहे. तो सगळं सांगायचा मला. सांगतो. देवधरला अजूनही यश आहे असेच वाटत होते. बॉसला इन्स्पेक्टरने शांत राहायची खूण केली. त्याचं कुणाशी भांडण होतं? काही हल्ली बाचाबाची झाली होती? नाही, कधीच नाही. देवधर मोजकी उत्तरे देत होता. यशच्या बाबतीत संशयास्पद काही आढळलं होतं? त्याचा स्वभाव, त्याची आजूबाजूची परिस्थिती? नाही, तो खूप खुल्या दिलाचा आहे. काही मुलीची भानगड वगैरे? नाही, तो सगळं मला सांगायचा. हेही सांगितलं असतंच की मला. ठीक आहे, गरज लागली तर पुन्हा येऊ, असं म्हणत इन्स्पेक्टर निघूनही गेले. अरे यश नाही आता आपल्यात. आपल्याला पुढे जावंच लागेल. तिथेच अडकून कसं चालेल बरं? बॉसने देवधरला समजावले, पण देवधरच्या अश्रूंचा बाण आता पुन्हा वाहू लागला होता. तो एकटक शून्यात नजर लावून बसला होता. आता तो त्या केबिनमध्ये एकटाच होता. बॉसही त्याला धीर देऊन निघून गेले होते. पण यशचा मृत्यू झाला हे मात्र कोडच होतं. आता ते उलगडणार होतं की अजून गुंतत जाणार होतं हे नियतीही सांगू शकत नव्हती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.